सर, गेल्या 1.5-2 महिन्यापासून आमच्या पाथर्डी तालुक्यात त्याची सुरुवात कासार पिंपळगावापासून, माझ्या स्वतःच्या गावापासून झाली. तिथे भगत नावाच्या एका छोट्या 4 वर्षाच्या मुलावर हल्ला झाला होता, परंतु तो थोडक्यात बचावला. त्याच्यानंतर मडी असेल, केळवंडीची घटना आणि काल शिरापूरला घडलेली घटना असेल, यामध्ये 3 चिमुरडे मुलांचा बळी गेलेला आहे. खरं तर आमची सर्वांची मागणी हीच आहे या ठिकाणी प्रशासनाला की हा बिबट्या जो आता मला वाटतं नरभक्षक झालेला, त्याला माणसाच्या रक्ताची चटक लागलेली आहे आणि त्याला शासनाचे जे नियम अटी वन विभागाचे असतील, प्रशासनाचे असतील, ते पूर्ण करून त्याला जेरबंद असेल किंवा शासनाकडून विशेष परवानगी घेऊन त्याचा बंदोबस्त हा झाला पाहिजे. आज 3 घटना या महिन्याभरात घडलेल्या अत्यंत दुर्दैवी आणि आमच्या संपूर्ण परिसरामध्ये अतिशय घबराटीचं वातावरण आहे. एक तर ओला दुष्काळ आहे, शेतीची कामं आहेत, कापूस वेचणीला आलं आहे आणि हा जो प्राणी आहे, कुणी वाघ म्हणतं कुणी बिबट्या म्हणतं आहे, तर तो आज सर्रास माणिकदोंडी परिसर असेल, आमचा सगळा डोंगर कपारीचा भाग आहे, मोहरी असेल, तिथेही त्या दिवशी परवा रात्री मला फोन आला, मी मुंबईला होते, की गावात बिबट्या आला आहे. तर सगळे लोक आज घराबाहेर पडायला तयार नाही, संध्याकाळी 6 ते 6:30 आज अतिशय भीतीचं वातावरण आहे. बऱ्याचदा MSEB लाईट शेड्यूलचं संध्याकाळी असताना शेतात भरणे असेल किंवा लाईटच्या निमित्ताने जावं लागतं, तर अशा वेळेसही त्यामध्ये मनामध्ये खूप भीती झालेली आहे. आमची प्रशासनाला हात जोडून कळकळी विनंती आहे की आम्ही अतिशय शांततेच्या मार्गाने विनंती करतो आहे की याचा लवकरात लवकर बंदोबस्त झाला आहे. आज 3 जीव गेलेले आहेत, त्या कुटुंबाला किती जरी शासकीय प्रशासकीय मदत झाली पण त्याच्यावरून ती हानी त्यांची काही कुटुंबातली भरून येणार नाही. एक जीव चिमुकला त्यामध्ये गेलेला आहे, त्यामध्ये त्वरित कारवाई करावं, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा इशारा या ठिकाणी प्रशासनाला द्यावा.